हॅलो फ्रेंड्स, आज माझ्या मम्मीने गाजरचा हलवा बनवलाय. मी तुम्हाला सांगणार आले कसं बनवायचं. सगळ्यात आधी तूप गरम करून घेऊया. तूप झाल्यानंतर त्यामध्ये मनुके टाकूया. सर्व प्रोसेस मध्ये पहिलं गॅस स्लो ठेवायचा, नाहीतर चुकीचं होईल. मनुके काढल्यानंतर त्याच्यातच त्या तुपातच हे भाजून घेऊया ड्रायफ्रूट्स. नंतर त्यात किसलेले गाजर टाकूयात. गाजर घालून घेऊयात. शिजण्यासाठी झाकण लावून ठेवूया. हलवून घ्यायचं आहे. शिजल्यानंतर त्याचे गुळ पावडर टाकूया. नंतर भाजलेले मनुके वेलची पावडर टाकून घेऊया. तांदूळ मिक्स करून शिजवून द्या. हे थोडंफार शिजल्यावर त्याचे 1 कप दूध टाकून घेऊया. दूध टाकल्यावर आपला हलवा खाण्यासाठी तयार आहे.